राज्याच्या राजकीय पटलावर शिवशक्ती आणि भीमशक्ती पुन्हा एकदा एकत्र आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सोमवारी झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत युतीची घोषणा केली आहे. आंबेडकरांबाबत मवियात कोणाची हरकत नसावी असं थेट विधान सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आलं आहे. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त तैलचित्राचे उद्घाटन होणार आहे. त्यावर प्रश्न विचारले असता उद्धव ठाकरे हे तैलचित्राच्या अनावरणासाठी जाणार नाही आहे, त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांनी तैलचित्राकडे पाठ फिरवली असून ठाकरे कुटुंबातून कोणीही तैलचित्राच्या अनावरणासाठी उपस्थित राहणार नाही. शिवसेना कुणाची हा वाद सध्या सुरू असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांची मुदत संपणार आहे. या दरम्यान पुढे शिवसेना कुणाची याबाबत निवडणूक आयोग काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. त्यामुळे पदाविना प्रमुख, चिन्हाविना संघटना अशी परिस्थिती शिवसेनेची झाली आहे. उद्धव आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर यांच्या युतीबाबत पवारांनी महत्वपूर्ण विधान केलंय. मला याबाबत काही माहिती नाहीये, मी या भानगडीत पडत नाही असं उत्तर शरद पवार यांनी दिलंय. शरद पवारांनी केलेल्या या वक्तव्यामुळे राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची सोमवारी 97वी जयंती आहे. जयंतीनिमित्त शिवसेनेच्या उद्धव आणि शिंदे गटाकडून जोरदार तयारी करण्यात आली. तसेच बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वसामान्यांकडून त्यांना मानवंदना करण्यात आली. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान मोदी यांनी एक खास ट्विट केले. त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच्या गप्पा आणि चर्चा नेहमी माझ्या स्मरणात राहतील. त्यांना उत्तम ज्ञान आणि अमोघ वक्तृत्वाची देंगणी लाभली होती. त्यांनी आपलं आयुष्य समाजाच्या कल्याणासाठी समर्पित केले असे पंतप्रधान मोदी यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य सैनिक नेताजी सुभाषचंद्र बोस यांना देखील जयंतीनिमित्त श्रद्धांजली वाहिली. आझाद हिंद सेनेची स्थापना करणाऱ्या नेताजींना मोदींनी खास पोस्ट आणि व्हिडिओ शेअर करत अभिवादन केलं. आंबेडकरांसोबत उद्धव एकटेच जाणार का असा प्रश्न आता निर्माण झाला. मवियात आंबेडकरांना नो एंट्री आहे का असे चित्र दिसत आहे. पवारांना न विचारताच उद्धव यांनी युतीचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे आंबेडकर उद्धव युतीबाबत राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. बाळासाहेबांच्या 97व्या जयंतीनिमित्त पाटण तालुक्यातील डॉक्टर संदीप डाकवेणी यांनी बाळासाहेबांच्या स्पार्कल पेंटिंगमधून मानवंदना दिली. यापूर्वी डॉक्टर डाकवे यांनी बाळासाहेबांचे शब्दातून अप्रतिम चित्र रेखाटले होते. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने हे चित्र रेखाटून बाळासाहेबांना डॉक्टर डाकवे यांनी अनोखी मानवंदना दिली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मनसेने देखील आपल्या ट्विटर हँडलवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा एक व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ प्रसिद्ध करत मनसेकडून बाळासाहेबांना अभिवादन करण्यात आलंय. बाळासाहेबांच्या 97व्या जयंतीनिमित्त दादरमधील शिवाजी पार्कवर फुलांची सजावट करण्यात आली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरातून कार्यकर्ते बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवाजी पार्क स्मृतीस्थळावर अभिवादन करण्यासाठी येत आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त सिंधुदुर्गातील अल्पेश घारे या कलाकाराने आगळ्या वेगळ्या प्रकारे बाळासाहेबांना मानवंदना दिली आहे. समुद्र किनाऱ्यावर कलर प्रेसच्या मदतीने 20 फूट आकाराचे बाळासाहेबांचे चित्र साकारत मानवंदना करण्यात आली. संपूर्ण कलाकृती ड्रोनच्या साह्याने खास जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांसाठी टिपण्यात आली आहे.
बाळासाहेबांच्या 97व्या जयंतीनिमित्त परभणीच्या रामचंद्र गायकवाड या शिवसैनिकाने 18 ते 23 जानेवारी असा 6 दिवसाचा सायकलने प्रवास करून स्मृतीस्थळाला भेट दिली आणि बाळासाहेबांना अभिवादन देखील केले। राज्यात सध्या सुरू असलेल्या विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदार संघात जुनी पेन्शन योजना हा मुद्दा केंद्रबिंदू बनलाय। रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना लागू करण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे संकेत दिले, पण जर जुनी पेन्शन योजना लागू केली तर राज्याच्या तिजोरीवर जवळपास 1,10,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडेल, तसेच जुन्या कर्मचाऱ्यांच्या आणि नव्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन रकमेत मोठी तफावत आढळण्याची शक्यता आहे। कसबा आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीमधील ज्या पक्षांची ताकद अधिक आहे तेथे त्या पक्षाचा उमेदवार देण्याबाबत विचार करण्यात येत आहे असे जाहीर करून विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी या दोन्ही मतदारसंघाच्या निवडणुका लढणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत। त्यामुळे आता महाविकास आघाडी सरकार कसबा चिंचवड पोटनिवडणूक लढणार असे चित्र दिसून येत आहे। सोमवारच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब होण्याची देखील शक्यता आहे। सायलेंट किलर म्हणून ओळख प्राप्त असलेली प्रोजेक्ट 75 ची फ्रेंच स्कॉर्पियन डिझाईन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेली INS वागीर ही पाणबुडी सोमवारी भारतीय नौदलात दाखल झाली। भारतीय बनावटीची माझगाव डॉक येथे बांधण्यात आलेली INS वागीर ही कलवरी वर्गाची 5वी पाणबुडी आहे। आदित्य ठाकरे अजून लहान आहेत, त्यांनी राजकारण बघितलेले नाही असे म्हणत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आदित्य ठाकरे यांनी यांच्यावर प्रतिउत्तर दिले। अशाच अपरिपक्व विचारांमुळे महाराष्ट्रात फूट पडली, याला 2 दिवसात योग्य उत्तर देणार असल्याची प्रतिक्रिया देखील शिंदे गटाचे प्रवक्ते मंत्री दीपक केसरकर यांनी कराडमध्ये दिली। प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्राचा चित्ररथ सादर होणार आहे। यंदाच्या चित्ररथात महाराष्ट्रातील 3.5 शक्तीपीठे दाखवली जाणार आहे। कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका देवी, तुळजाभवानी आणि वणीची सप्तशृंगी यांचा यात समावेश आहे। यावेळी ठाण्यातील कलाकार धनगरी नृत्य सादर करणार आहे। अंधश्रद्धा निर्मूलन कायदा रद्द करण्यासाठी नाशिकमध्ये महंत आक्रमक झाले आहेत। दुपारी नाशिकच्या रामकुंडावर साधू महंतांची बैठक होणार आहे। कायदा रद्द न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील या महंतांकडून देण्यात आला आहे। त्यामुळे एकच आता सर्व महंत आक्रमक झाले आहेत।